आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. प्रस्थापितांच्या वाड्याला पहिल्यांदाच सुरुंग लावल्याची टीका सदाभाऊ खोत यांनी विश्वजित कदम यांच्यावर केली. दखल घ्यावी, येणाऱ्या सरकारकडे आम्ही मागणी करू, अशा दूध संघांच्या वरती कारवाई करण्यात यावी. कारण दुधाचा भाव किती असावा याचं एक धोरण सरकारनं शासनानं निश्चित केलेलं आहे आणि त्या धोरणापेक्षा हे दूध संघ जाणीवपूर्वक राज्यातल्या दूध उत्पादकाला वेठीला धरत आहेत. ते योग्य नाही आणि निश्चितच सरकार याची गंभीर दखल घेईल. कोणाकोणाचे दूध संघ आहेत करू शकता, कारण गोकुळ असेल तुमच्या ह्याच्यातलं देखील आहे. हे सगळे दूध संघ जे आहेत हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत आणि याच्यामध्ये थोरातांचा पराभव झाला. त्यांचा मयूर सहकारी दूध संघ आहे. एका बाजूला कोल्हापूरमध्ये बंटी पाटलांचा पराभव झाला, त्यांचा गोकुळ दूध संघ त्यांच्या ताब्यामध्ये आहे. जयंत पाटलांचा अपेक्षाभंग मतदारसंघातल्या जनतेनं केली, त्यांचा राजारामबापू सहकारी दूध संघ आहे आणि प्रायव्हेट सगळे जे संघ आहेत ते यांचे राष्ट्रवादी आणि काँग्रेसवाल्यांचे आहेत. निश्चितपणानं त्यांना पराभव पचवता आला नाही. त्या पराभवाचा राग महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यावरती काढत आहेत. पण मी या सगळ्या दूध संघांना सांगतो की गाठ आमच्याशी आहे, कारण सरकार बनल्यानंतर निश्चितपणानं तुमच्या बाबत सरकारला आम्ही ठोस भूमिका कारवाईची घ्यायला लावू. एवढं मात्र मी इशारा राज्यातल्या दूध उत्पादकाच्या वतीने या दूध संघांना देतो. विश्वजित कदम असं म्हणतात की अनेक दिग्गजांचा पराभव विश्वजित कदमांना दिग्गज कोण याची व्याख्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा कळली असावी असं मला वाटत होतं, पण ती कळली नाही. लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिलाय ते झोपडीतला माणूस सुद्धा आपला राजा कोण असावा हा ठरवू शकतो. एवढा मोठा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. विश्वजितजी दिग्गज, लोकशाहीमध्ये जनता असते, दिग्गज हा नेता किंवा एखादा व्यक्ती असू शकत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं पहिल्यांदा प्रस्थापितांच्या वाड्यांना सुरुंग लागला आणि तो सुरुंग लावण्याचं काम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देवेंद्रजी असतील, अजितदादाही असतील, आमच्याबरोबर ते आहेत, यांनी ते काम केलं. आणि अखेला देवेंद्र क्या करेगा तो क्या कर सकता है, ये सब दिग्गजों को समझ में आना चाहिए ऐसा मुझे लगता है. आणि म्हणून मला वाटतं विश्वजित तुमच्या सरंजाईशाहीपणाला खऱ्या अर्थानं मूठ माती या महाराष्ट्रामध्ये दिली गेली आणि ती माझ्या मायमाऊलीनं दिली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.